सगळ्यांना माझी स्क्रीन दिसते का? स्क्रीन दिसत असेल त्यांनी सांगा. सगळ्यांना प्रेझेंटेशनची स्क्रीन दिसते राईट? ओके गुड. मागच्या मंगळवारी क्लास घेतला नाही तर क्लासमध्ये काय केलं का? मी संतोषला विचारलं नाही, पण तुम्ही काय क्लासमध्ये केलं का? काय केलं माहिती आहे? आठवतं का? कोणीतरी लिहून पाठवतं का काय केलं मागच्या मंगळवारी? रिव्हिजन केली का? ओके ओके, तर ठीक आहे. आता पण आपण जरा मागच्या सेशनमध्ये काय केलं होतं ते 2 मिनिटं रिव्हाइज करूया आणि देन आपण पुढचं करूया. तर मागच्या सेशनमध्ये आपण केलं होतं HTML ला सुरुवात केली होती राईट? तर कुणाला आठवतं का HTML म्हणजे काय? व्हॉट इज द HTML स्टँड्स फॉर? ओके, कोणी एखाद दोघांनी लिहून पाठवलं तर बरं पडेल की काय नक्की व्हॉट इज HTML मीन? ओके, कोणीच लिहत नाही. ओके, HTML मीन्स हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज. इट्स की मागच्या वेळेला मी जसं म्हटलं तसं की इट्स अ मार्कअप लँग्वेज, हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज, आणि इट्स अ मार्कअप लँग्वेज फॉर क्रिएटिंग वेब पेजेस. तर तुम्ही बघितलं असेल वेब पेजेस म्हणजे काय की ब्राउझरमध्ये दिसतं. ब्राउझर म्हणजे कुठला? इंटरनेट एक्सप्लोरर किंवा क्रोम, एज, याच्यामध्ये तुम्हाला ते टेक्स्ट डिस्प्ले करण्यासाठी मार्कअप लँग्वेज वापरतात की टेक्स्ट फॉर्मॅट करण्याचं कसं करू शकतात. दॅट इज मीन्स मार्कअप लँग्वेज. सो की HTML पेजेसमध्ये टॅग्स असतात आणि मार्कअप असतात. सो दॅट वे ब्राउझरला कळतं की हाऊ टू डिस्प्ले दिस टेक्स्ट, की मार्कअप मी आता जस्ट मागच्या वेळेला आपण पहिल्या वेळेला घेतलं होतं की तशातलं की एक्झाम्पल की HTML फाईलचं बेसिक स्ट्रक्चर कसं असतं की HTML फाईलमध्ये इलेमेंट्स असतात, मल्टिपल इलेमेंट्स, आणि ते इच इलेमेंट ब्राउझरला माहिती आहे की कसे डिस्प्ले करायचे. तर या स्क्रीनवर सगळ्यांना दिसत असेल माझ्या की दिस इज बेसिक स्ट्रक्चर ऑफ HTML पेज. की बेसिक स्ट्रक्चर म्हणजे की बघितलं तर फाईल कशी दिसेल तुमची बेस फाईल असेल तर एकदम सिम्प्लिफाईड व्हर्जन. तर त्याच्यामध्ये काय असतं की युजली HTML फाईल कंटेंट्स की त्याच्यामध्ये मल्टिपल एलिमेंट्स असतात. आणि एलिमेंट्स म्हणजे काय की एक एलिमेंट म्हणजे त्याला स्टार्ट टॅग असतो, एंड टॅग असतो. तर आता इथे बघितलं की HTML इज अ स्टार्ट टॅग, तर त्याला करस्पॉन्डिंग दिस इज द स्टार्ट टॅग. तर एंड टॅग पण असणार आहे की /HTML. सो प्रत्येक HTML एलिमेंटला स्टार्ट टॅग आणि एंड टॅग असतो. आणि त्या एलिमेंट मध्ये यू कॅन हॅव अनदर नेस्टेड एलिमेंट, की त्याच्यामध्ये आता इथे बघितलं तर HTML टॅग मध्ये हेड आहे, आणि हेड इथे सुरू होतो आणि इथे संपतो राईट. स्टार्ट टॅग आणि एंड टॅग. त्याच्यामध्ये सो HTML इज अ बिग मेन टॅग असेल तर हेड इज विदिन दॅट. म्हणतो की नेस्टेड, की एकाच्या आतमध्ये दुसरे टॅग्स असतात. तसंच आता हेडच्या मध्ये टायटल असतं आणि टायटल मध्ये कंटेंट असतं. सो प्रत्येक HTML टॅग स्टार्ट होतो, त्याच्यामधले कंटेंट असतं आणि एंड टॅग असतो. जस्ट लाईक की टायटल हे स्टार्ट टॅग आहे, मधलं कंटेंट आणि एंड टॅग. आणि इच टॅग म्हणजे प्रत्येक टॅग, आता टायटल किंवा हेड HTML, ते प्रत्येक टॅग ब्राउझरला सांगतं की काय करायचं त्या फाईलचं. तर मागे जसं दाखवलं तसं की
परत मी स्विच करतोय माझं आहे प्रेझेंटेशन मोड. तर मागच्या वेळेला जसं मी सिम्प्लिफाईड एक एक्झाम्पल दाखवलेलं की फर्स्ट पेज कसं दिसतं, की ओपन केलं तर हा HTML पेज असं दिसतं, राईट. तर ब्राउझरला हे कंटेंट आहे जे हे कंटेंट जे आहे ते डिस्प्ले कसं करायचं, दॅट की हे टॅग्स आहेत ते इंडिकेट करतं की काय कंटेंट कसं डिस्प्ले करायचंय. सो दॅट इज व्हॉट द मार्कअप लँग्वेज इज. लेट्स सी कुठे गेलं माझं पेज. ओके, राईट. सर तर इन दॅट रिगार्ड्स तर HTML पेज कसं लिहायचं असतात किंवा व्हॉट आर द डिफरंट टॅग्स, तर याची आपण मागच्या वेळेला म्हणजे सुरुवात केली होती. बेसिक फाईल सांगितली होती आणि त्याच्यावरच थांबलेलो. पण देर आर मल्टिपल टॅग्स की हे बेसिक स्ट्रक्चर आहे आणि बेसिक स्ट्रक्चर मध्ये इच HTML एलिमेंटचं एक्सप्लेनेशन द्यायला गेलं तर इट्स गोना बी व्हेरी डिफिकल्ट, म्हणजे खूप वेळ लागेल. पण त्यामुळे आपण खूपसे काही बेसिक कन्सेप्ट घेऊ अशातलं. तर या फाईलमध्ये बघितलं तर जसं हेड आहे आणि द बॉडी आहे, राईट. हे दोन मेन एलिमेंट आहे, हेड आणि बॉडी. जसं आपलं ह्युमनचे हेड आणि बॉडी तशातले की हेड इज रिलेटेड टू टॉप पार्ट आणि बॉडी मधलं हे बॉडी म्हणजे त्याच्यामध्ये सगळं कंटेंट आहे. तर आता इथे डिस्प्ले करताना बघितलं की कसं डिस्प्ले होतं की जे तुम्हाला मी दाखवलंय कंटेंट इथे, राईट. हे इथलं जसं आहे स्क्रीनवर HTML तर दिसताना कसं दिसतं की हेडिंग, दिस इज हेडिंग. सो H1 मध्ये लिहिलेलं आहे ते बोल्ड मध्ये हेडिंग दाखवतं आणि P इज अ पॅराग्राफ. सो H1 इज अ हेडिंग टॅग आणि P इज अ पॅराग्राफ टॅग. आणि तुम्ही बघितलं तर त्यांचं डिस्प्ले मोड डिफरंट होतो. टायटल आहे, टायटल गोज ॲज तुम्ही इथे दिसेल तर इथे टायटल दिसतं, राईट, की पेज टायटल. तर प्रत्येक इलेमेंट HTML मधलं वर्क्स विथ अ डिफरंट थिंग. तर आतापर्यंत आपण 4-5 इलिमेंट बघितले, राईट. कुठले कुठले इलिमेंट बघितले कोणी सांगतं का, म्हणजे जस्ट फॉर कन्फर्मेशन तुमच्याकडून की तुम्हाला कळतंय की नाही याच्यासाठी, की या पेज मध्ये आपण 5-6 इलिमेंट्स बघितले डिफरंट. तर कुठले कुठले इलिमेंट आहेत. मेन इज HTML एलिमेंट, त्याला काय रूट एलिमेंट बोलतात, राईट. विच स्टार्ट्स ॲट द बिगिनिंग ऑफ द फाईल आणि एंड्स ॲट द एंड ऑफ द फाईल. त्याच्यामध्ये नेस्टेड असतो हेड आणि हेड मध्ये असं टायटल. बॉडीमध्ये देन यू हॅव बॉडी एलिमेंट आणि बॉडीमध्ये ऑल कंटेंट असतं, राईट. सो दिस इज बेसिक. आता दुसरा पार्ट असतो की जसं मी त्या दिवशी दाखवलं तुम्हाला की दिस इज HTML फाईल, राईट. आणि तुम्ही बघितलं तर HTML फाईल C ड्राईव्ह वर कुठेतरी सेव्ह केलेली आहे. HTML फाईलचं एक्सटेन्शन असतं HTML. एक्सक्यूज मी. तर तुम्ही आता ज्यांच्याकडे घरी कम्प्युटर आहे ते जस्ट HTML फाईल टाईप करून नोटपॅड किंवा नोटपॅड प्लस प्लस याच्यामध्ये फाईल टाईप करू शकतात, व्हॉट एव्हर तुम्हाला पाहिजे ते कंटेंट, आणि सेव्ह करून ती फाईल डिस्प्ले करू शकता. ज्यांच्याकडे इंटरनेट आहे, कॉम्प्युटर पण आहे आणि इंटरनेट पण आहे, तर त्यांना डायरेक्टली ट्राय करायचं असेल तर खूपसे HTML पेज एडिटर असतात की इथे मी दाखवतो स्क्रीनवर. ओके, माधव चौधरी कोणीतरी म्हणतं की झूम तुम्हाला दिसतंय का, झूम केलं आता मी जरा, पण मी कॉम्प्युटरवर आहे त्यामुळे ते झूम तसं होणं म्हणजे तुम्हाला झूम करून दिसणं कठीण पडतं. ओके, तर जसं मी म्हटलं की एक तर तुम्ही टेक्स्ट फाईल लिहू शकता नोटपॅड मध्ये किंवा नोटपॅड प्लस मध्ये किंवा दुसरा कुठलाही तुमच्याकडे एडिटर असेल तर त्याच्यामध्ये, किंवा
ऑनलाईन गेलात की W3 स्कूल्स किंवा कुठेही गेलात तर ते ऑनलाईन एडिटर असतात. तर मग जस्ट तुम्हाला लावायचं म्हणालं तर हे रन केलं तर कंटेंट दिसतं. पुढचं आणखीन तुम्हाला चेंज करायचं असेल इथे म्हणजे तुम्हाला फाईल सेव्ह करण्याची गरज नाही की दिस इज फर्स्ट पॅराग्राफ, दिस इज पॅराग्राफ मॉडिफाईड ड्युरिंग क्लास असं म्हणालो आणि रन केलं तर लगेच तुम्हाला कंटेंट दिसेल. सो ऑनलाईन एडिटर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्टली खूपसं स्वतःला इथे टाईप करून लगेच ट्राय करता येतं. पण तेच फाईल असेल तर फाईल सेव्ह करावी लागेल आणि मग ते ब्राउझरमध्ये ओपन करून करावे लागेल. पण आय विल से की ज्यांच्याकडे कॉम्प्युटर आहे त्यांनी घरी ऑफलाईन पण ट्राय करायला पाहिजे, कारण तुम्हाला का ऑनलाईन असण्याची गरज नाही. त्यामुळे बेसिक नोटपॅड मध्ये फाईल लिहून किंवा नोटपॅड प्लस प्लस मध्ये फाईल लिहून तुम्ही दोन्ही गोष्टी ट्राय करू शकता. ठीक आहे, दॅट इज बेसिक. आणि क्वेश्चन आहे का कुणाला काय आता याच्यावर? ओके, एडिटर्स बद्दल बोललो आपण. तर जसं मी म्हटलं की बेसिक एलिमेंट्स आहेत ना हे, की हेडिंग, हेड, बॉडी, तशातले की बॉडीमध्ये आता इथे बघितलं तुम्ही की ऍक्च्युली मी दुसरं आणखीन टाईप करायचं असेल, आता मी हे बंद करतो तुम्हाला एडिटर्स कारण ते कन्फ्यूज करायला नको म्हणून. पण आता इथे समजा लिहिलं म्हणजे की दिस इज पॅराग्राफ हेड ड्युरिंग क्लास डेमो, we want to make it longer. So some other HTML tags. हे सेव्ह केलं मी आणि मगाच्या ब्राउझर मध्ये कुठे होतं की हे ब्राउझर आहे राईट, ही फाईल आहे तुम्ही बघितली तर फर्स्ट पेज डॉट HTML तीच रन करतो मी. आता जेव्हा इनिशियलचं कंटेंट होतं आता मी सेव्ह केली ती फाईल आणि रिफ्रेश केलं तर दिसेल तुम्हाला की मी जरा झूम केलंय त्यामुळे सगळ्यांना दिसत असेल की नाही माहिती नाही व्यवस्थित, पण आयडिया इज दिस की खूप मोठा पॅराग्राफ लिहिला राईट, पण आता त्याच्याऐवजी मल्टिपल लाईन्स वर जातं, पण मला या 2 लाईन्स मध्ये इथे जे फुल स्टॉप आहे त्याच्यानंतर लाईन ब्रेक हवा असेल तर माहिती आहे का कुणाला कुठला टॅग वापरतात? की या फुल स्टॉप नंतर जरी दिसताना तुम्हाला इथे माझ्या दुसऱ्या लाईन वर दिसतं पण डिस्प्ले होताना दिसत नाही राईट. तर तुम्हाला माहिती आहे का की कुठला टॅग वापरला तर ते दुसऱ्या पेज म्हणजे नेक्स्ट लाईन वर जाईल? काहीतरी कोणतरी बोलले की सॉरी मिस्टेक कोलन, कोणीतरी सांगतोय का मग काही? साऊंड ब्रेकिंग, ठीकसा आवाज येत नाहीये का तुम्हाला? आता ठीक येतोय का? ओके ओके, कुणाला नाही आहे का आयडिया की काय असेल तर ओके, देयर इज अ टॅग कॉल्ड लाईन ब्रेक राईट. तर ह्याला सेव्ह केलं मी तर आता तुम्हाला दिसेल की इट मूव्स टू द नेक्स्ट लाईन. कळलं का की हा जो ब्रेक आहे लाईन ब्रेक हा HTML टॅग आहे ज्याच्याने इंडिकेट करतं ब्राउझरला ते की अरे की लाईन एंड कर तिथे आणि दुसरं जे पुढचं कंटेंट आहे ते पुढच्या लाईनवर लिही. जरी तुम्हाला दाखवताना इथे दाखवलं मी समजा, पण तरी पण डिस्प्ले होताना ते तुम्हाला दुसऱ्या लाईनवर दिसणार आहे. तर जे फॉर्मॅटिंग आहे जे मार्कअप म्हणतो राईट, तर आयडिया इज की या HTML टॅग्सने कंटेंट कसं डिस्प्ले करायचं हे ब्राउझरला सांगितलं जातं. दॅट इज व्हॉट कॉल्ड मार्कअप लँग्वेज.
अजूनही स्लो येतोय का आवाज? लो येतोय का? ओके, आय थिंक काही मुलांना व्यवस्थित येतोय आणि आय थिंक काहींना नाहीये व्यवस्थित आवाज येत. ओके, तर जसं मी एक्सप्लेन करत होतो की प्रत्येक HTML एलिमेंटला स्टार्ट टॅग असतो, लाईक की पी म्हणजे पॅरेग्राफचा स्टार्ट पी असेल तर एंड्स विथ /p. काही टॅग्स आहेत लाईक दिस लाईन ब्रेक्स, त्यांना एंड एलिमेंट द्यायची गरज पडत नाही. दिलं तरी चालतं, पण नाही दिलं तरी चालतं. पण ॲज अ बेस्ट प्रॅक्टिस म्हणून ऑलवेज तुम्ही स्टार्ट आणि एंड टॅग वापरत जायचे की ज्याच्याने तुमचं फॉर्मॅटिंग व्यवस्थित दिसत राहील. तर जसं आता हे बेस देर आर की तुम्ही HTML साठी हाईट हेडिंग साठी मल्टिपल टॅग्स आहेत, देन पॅराग्राफ साठी झालं, लाईन ब्रेक झालं, त्याच्याप्रमाणे देर आर मल्टिपल टॅग्स. तर म्हणजे की जसं जसं तुम्ही एक्सप्लोर करायला लागाल तसं तसं तुम्हाला कळेल की अरे आणखीन टॅग्स आहेत आणि काय काय, तर कुठल्याही साईटवर जाऊन तुम्ही सर्च करता येतील. दुसरा पार्ट असतो HTML टॅग बरोबर, तो म्हणजे की ॲट्रिब्यूट्स. HTML एलिमेंट्स किंवा टॅग्स ना ॲट्रिब्यूट असतात. तर की ॲट्रिब्यूट म्हणजे ॲडिशनल इन्फॉर्मेशन दिली जाते. तर जस्ट फॉर ॲट्रिब्यूट बघण्यासाठी आपण आणखीन एक ट्रायल करूया की ॲट्रिब्यूट दाखवायचे इझियर वे म्हणजे की तुम्हाला हे आणखीन एक मी टॅग दाखवतो की रेफरन्स टॅग म्हटलं जातं त्याला. की आयडिया इज की हे मी सेव्ह करतो. रिफ्रेश केल्यावर तुम्हाला दिसेल इथे विजिट एसे ऑनलाईन साईट. पण आता ते फक्त टेक्स्ट आहे राईट, की खूपशा वेबसाईटवर तुम्ही बघितलं असेल की तिथे क्लिक केलं का लिंकला घेऊन जातं राईट. मग ते डिस्प्ले करायचं असेल तर तुम्हाला ते जे आता मी म्हणतो की ॲट्रिब्यूट हे असतं, ॲट्रिब्यूट्स फॉर द एलिमेंट. सो ए इज HTML एलिमेंट, पण त्याच्यासाठी ॲट्रिब्यूट आहे href म्हणून. href ॲट्रिब्यूटला तुम्ही व्हॅल्यू असाइन करू शकता. HTTP वेबसाईटचं नाव दिलं तर हे सेव्ह केल्यानंतर बघा तुम्हाला कसं दिसतं ते. सेव्ह केली आता ते एक सेकंड ना, फोन. ओके, सगळ्यांना अजून ऐकायला येते का मी काय बोलतोय तो? ओके गुड. तर ॲज सून ॲज की मी बघितलं तुम्हाला दाखवलं होतं की हे href ॲट्रिब्यूट ऍड केली तर लगेच हे लिंक म्हणून क्लिकेबल सुरू झालं. तर व्हॉट इट टेल्स ब्राउझर की अरे हे लिंक आहे, आणि लिंक आहे आणि तुम्ही क्लिक केलं तुम्हाला खाली इथे बॉटमला दिसत असेल. इफ यू आता तुम्ही सगळेजण वॉच करत असाल तर दिसेल इथे मी माऊस त्या लिंकवर नेला तर लगेचच तुम्हाला इथे स्टेटस बारवर दिसतं की इथल्या कुठल्या साईडला जाईल. तर मग आता इथे क्लिक केलं तर त्या पर्टिक्युलर साईटला घेऊन जातं राईट. की दॅट इज द आयडिया बिहाइंड की ॲट्रिब्यूट्स युजली ॲडिशनल इन्फॉर्मेशन ऍड करतो HTML टॅगला. म्हणजे आता मी फक्त हे href ॲट्रिब्यूट ऍड केली आहे अँकर टॅगला, पण डिफरंट HTML टॅग्स आहेत की त्यांना डिफरंट इन्फॉर्मेशन अटॅच करू शकतात. ही आता दिस इज वन, देर इज अ इमेज टॅग, कोणाला माहिती असेल तर जस्ट मी आपण एक टॅग घेऊया कारण त्याच्याने मुलांना जराशी सवय होईल. इमेज टॅगला
इमेज टॅगला सोर्स इलिमेंट असतं, राईट? सोर्स इलिमेंट लेट्स से की माझ्याकडे कुठे इमेज आहे का चेक करूया. कुठे इमेज असेल तर ओके, ठीक आहे, आपण कुठली तरी इमेज डाउनलोड करूया. सर मी कलर मध्ये एक डेटा एक इमेज टाकली आहे. तर त्या इमेजसाठी ऍट्रिब्यूट्स असतात, म्हणजे खूपशा वेगवेगळे ऍट्रिब्यूट आहेत, पण आपण एक दोन ऍट्रिब्यूट बघूया. इमेज मी ओके, हे सोर्स ऍट्रिब्यूट मध्ये मला युजली पाथ द्यायला लागतो. कलर डॉट राईट. Okay, good thing, not showing up. Okay. Other idea is की तुम्ही let me copy color.jip into जिथे सोर्स लोकेशन आहे तिथे कॉपी केली तर तुम्हाला पाथ द्यायची गरज नाही. तर लेट मी कॉपी दिस. Okay. Okay, nobody tells me. क्या मिस्टेक आहे कळली का? इक्वल टू युजली ऍट्रिब्यूट्स इक्वल टू साइन आणि ऍट्रिब्यूटची व्हॅल्यू की ऍट्रिब्यूटला कसं म्हटलं जातं की नेम व्हॅल्यू पेअर जातं की ऍट्रिब्यूटचं नाव आहे SRC आणि व्हॅल्यू आहे कलर डॉट जेफ. पण मग नेम व्हॅल्यू पेअर बोललं जातं तेव्हा व्हॅल्यू युजली कोटेशन मार्क मध्ये दिली जाते. ठीक आहे, आय गेस की गुड. मी हे करताना तुम्हाला विसरलो दाखवायला, तर यू कॅन सी राईट, इमेज दाखवायची तर ऍट्रिब्यूट लगेच ते इमेज दाखवतो. कशाने? तर HTML टॅग और एलिमेंट IMG जे इमेज दाखवायला वापरतात, पण त्या इमेज HTML टॅगला यू नीड ऍट्रिब्यूट्स की SRC म्हणून ऍट्रिब्यूट आहे की जे ऍट्रिब्यूट मध्ये तुम्ही त्या इमेजचं लोकेशन दिलं की ती लोकेशन पिकअप करून ब्राउझर दाखवतो. आता दुसरा एक पार्ट असेल, लेट मी सी की आता हे दोन्ही एका लाईन मध्ये दिसतात, राईट? जस्ट ॲज अ टेस्ट करायचं म्हणून सगळ्यांना विचारलं की मला दोन दी इमेज खालच्या लाईनवर हवी आहे, या essay ऑनलाईन साईट याच्या बरोबर नको आहे, तर त्याच्यासाठी मला कुठला टॅग वापरायला लागेल? आपण थोड्या वेळापूर्वीच मी ते एक टॅग दाखवला की कुठला टॅग वापरून नवीन लाईन वर केलं जातं. सांगता येईल का कोणाला पटकन? कोणी काय बोलत नाही. एंटर एंटर प्रेस करून आता ठीक आहे, एंटर प्रेस केलं इथे, राईट? आणि मी रिफ्रेश केला, सेम नाही था. सो एंटर नाही किंवा HTML इज HTML बघितलं तर हे रूट इलेमेंट आहे. मग अशी आठवतं मी काय सांगितलं की जरी हे दोन्ही एका लाईनवर आहेत पण दिसताना तुम्हाला दोन लाईनवर दिसतात का? तर लाईन ब्रेक म्हणून आहे, राईट?
So BR is a line break. So let's try that. Right? One is a BR. कळलं की लाईन ब्रेक झाली त्यामुळं हो एका या टॅग नंतर पुढचा टॅग यूज करत होता राईट ब्राउझर डिस्प्ले करताना पण ऍज सुन एज मी म्हटलं की हो यू लाईन ब्रेक टॅग दिला तर लगेच त्याने नेक्स्ट लाईन वर ड्रॉ केलं तर मुलांना कळतं का समजतंय का तुम्हाला काय होतंय ते ओके गुड ऍटलिस्ट गौरव इज सेइंग येस पण बाकी कुणाला समजलं का नाही ओके परत एकदा की जसं मी म्हटलं की HTML मार्कअप लँग्वेज आहे राईट हे मार्कअप म्हणजे काय की कुणाला तरी ब्राउझर म्हणजे काय माहितीये राईट हे क्रोम ब्राउझर आहे राईट किंवा इंटरनेट ब्राउझर आहे तर त्यांच्यासाठी ब्राउझरला इन्स्ट्रक्शन द्यायच्या की डिस्प्ले कसं करायचं आहे फाईल मधलं कंटेंट हे फाईल आहे राईट आपली त्या फाईल मधलं कंटेंट कसं डिस्प्ले करायचं तर त्याच्यासाठी डिफरंट टॅग्स आहेत की BR किंवा आता मी एक मिनिट परत एकदा दाखवतो की ही काय होतं बघा की जेव्हा हे दोन एका नंतर एक डिस्प्ले केले जातात तेव्हा ब्राउझर इथे एंटर केलंय किंवा इथे स्पेस आहे या फाईल मधली त्याला व्हॅल्यू देत नाही बट इट गिव्स अ व्हॅल्यू टू these HTML elements or tags तर आता लाईन वर बघितलं की विजिट एसे ऑनलाईन आणि त्याच्या पुढेच ती इमेज दाखवतं पण इथे बघितलं तर हो त्या दोघांमध्ये एक लाईनचं स्पेस आहे राईट पण ब्राउझर डोंट यूज इट तर ब्राउझरला दुसऱ्या लाईनवर डिस्प्ले करण्यासाठी कसं सांगणार तर त्याच्यासाठी कुठले तरी टॅग्स आहेत HTML टॅग्स तर मगाशी मी बघितलं तर एक देअर इज अ टॅग तुम्हाला दाखवला की BR विच इज लाईन ब्रेक तर तो BR वापरून नेक्स्ट लाईनवर आला दुसरा टॅग मला असं सांगता येईल की ओके इवन पॅरेग्राफ म्हणालात पण दॅट कॅन बी अनदर टॅग राईट लेट्स सी पॅरेग्राफ वर्क होतोय की नाही राईट पॅरेग्राफ वर्क होतो पण पॅरेग्राफ बघितला तुम्ही वेन यू से पॅरेग्राफ इट ऍड्स वन मोर स्पेस इथे बघितली तर जेव्हा तुम्ही जस्ट लाईन ब्रेक यूज करत होता तर जस्ट इट वॉज पुटिंग ऑन अ नेक्स्ट लाईन तर तुम्ही जेव्हा तुमच्या नोटबुक मध्ये लिहिता तर पॅरेग्राफ म्हणाला तर की तुम्ही इंडेंट सोडता राईट तशातलं आहे लॉजिक की ब्राउझर वर्क सेम वे की प्रत्येक टॅगला इट इंटरप्रेट्स डिफरंटली होप आता कळलं असेल थोडं तरी राईट आणि एक गोष्ट आणखीन एक विसरलो महत्वाची नाही पण असं जनरल की HTML टॅग्स आहेत त्यांना दे आर नॉट केस सेन्सिटिव्ह की आता इथे बघितलं तुम्ही तर मी P लोअर केस वापरलं इथे अप्पर केस वापरलं पण ब्राउझर ट्रीट करताना इट ट्रीट्स इट इन अ सेम वे की अप्पर केस लोअर केस इंटरप्रिटेशन डिफरंट होत नाही ठीक आहे तर दिस वन वॉज एक्झाम्पल ऑफ की मल्टिपल ॲट्रिब्यूट्स असतात इलेमेंट्सला HTML एलिमेंटला जसं आता मी दाखवलं की सोर्स इज वन ॲट्रिब्यूट राईट आता याच्यावर मी माऊस मूव्ह केला तर काही दिसत नाही पण देर इज अनदर ॲट्रिब्यूट की आय थिंक देर इज अल्टरनेट टेक्स्ट असतं तर दाखवायचं म्हणून दाखवतोय की व्हॉट एक्झॅक्टली ॲट्रिब्यूट की ॲट्रिब्यूट जसं मी म्हणाल तसं ॲट्रिब्यूट गोज विथ अ नेम अँड व्हॅल्यू तर दिस इज टूल टिप फॉर इमेज असं म्हणालो तर लेट्स रिफ्रेश इट एव्हरी टाइम तुम्ही जेव्हा सेव्ह करता HTML फाईल ब्राउझरवर परत ते कंटेंट डिस्प्ले करायला रिफ्रेश करायला लागतं आणि रिफ्रेश हे बटन आहे ओके रिफ्रेश केलं तर आता दिसताना काही कंटेंट चेंज नाही झालं अल्टरनेट टेक्स्ट डिस्प्ले केला इथे तरी वेन यू सी द डिफरन्स इट्स तुम्ही ब्राउझर इथे माऊस नेलात ओके
Okay, alternate text. Oh, the alternate text is when actually image नसेल डिस्प्ले होत तेव्हा. तर ऍक्च्युली मी तुम्हाला उलट करून दाखवायला होतं की अल्टरनेट टेक्स्ट इज यूज फॉर इमेज नसेल तेव्हा, राईट? तर लेट्स सी की ही इमेज नसेल, जर मी सेव्ह केलं तर आता आपल्याकडे कलर 1.gif इमेज नाहीये. तर व्हॉट इज गोना हॅपन? ओके, तुम्हाला खूपशा वेळेला खूपशा साईटवर गेल्यावर अशीच दिसत असेल, राईट? दिस इज अ टूल टिप फॉर इमेज. Actually not, this is not tooltip, this is alternate text for image. ठीक आहे. तर जर इमेज अवेलेबल असेल तर तुम्हाला टेक्स्ट दिसणार नाही, पण इमेज अवेलेबल नसेल तर अल्टरनेट टेक्स्ट दाखवेल. जस्ट फॉर एक्झाम्पल, इमेज अवेलेबल आहे तर यू विल सी द इमेज, राईट? ओके, कूल. कळतंय का मुलांना? आता ऍक्च्युली आपण 2-3 HTML टॅग्स बघितले. देन लाईक की हेडिंग, पॅराग्राफ, इमेज असे 2-3 टॅग्स बघितले. देन अनदर पार्ट इज की ओके, स्टाईल म्हणून आणखीन एक जसं मी तुम्हाला म्हणालो की ऍट्रिब्यूट्स असतात, राईट? लेट्स सी की मी हे काढतोय, डिलीट करतोय की डिलीट करणं किंवा कमेंट करणं, की एक तर मी ओके तुम्हाला दाखवतो की हे डिलीट केलं कंटेंट, राईट? सेव्ह केली फाईल आणि डिस्प्ले केलं तर ते कंटेंट जाईल, राईट? दॅट इज वन वे की फाईलचं कंटेंट. पण खूपशा वेळेला आपण ट्राय करत असताना असं की मला कंटेंट डिलीट नाही करायचं, कारण एकदा डिलीट केलं तर मला परत राहणार नाही. तर कमेंट करण्याचं एक लॉजिक आहे, राईट, प्रोग्रामिंग लँग्वेज मध्ये, की जिथे तुम्ही कंटेंट डिलीट करत नाही, तुम्ही कमेंट करून ठेवता. तर कमेंट करण्यासाठी देर इज आयडिया की कमेंट HTML मध्ये या पद्धतीने केलं जातं. एवढं सेक्शन तुम्हाला कमेंट करायचं आहे ते अँगल अँड एक्सक्लेमेशन मार्क डॅश डॅश आणि कंटेंट. सो दिस इज एक्झॅक्टली जे फाईल मधलं कंटेंट डिलीट केलं तशातलंच दिसणार आहे तुम्हाला. मी जस्ट फॉर एक्झाम्पल तुम्हाला काढून दाखवतो. तर आता तुम्हाला दिसतंय कंटेंट, राईट? बट इफ आय कमेंट दॅट, दिस इज द कमेंट स्टेटमेंट, राईट? आणि यू हॅव टू रिमेंबर की तुम्हाला कमेंट स्टार्ट आणि एंड क्लोज करायला लागणार आहे. सो जस्ट मेक शुअर, अदरवाइज इट विल गिव्ह यू एरर. सो दिस इज द वे यू कमेंट द कंटेंट, राईट? तर आय गेस की I was gonna take more of a styles आणि फॉर्मॅटिंग. पण आय गेस की वी आर ऑलरेडी लेट, 8:04 झालेत. तर आय गेस की आय विल स्टॉप हिअर फॉर कमेंट्स पर्यंत दाखवलं. नेक्स्ट टाइमला विल गो मोर इन अ स्टाईल्स म्हणजे अगेन की आता इथे आपण जे ऍट्रिब्यूट्स बघत होतो, सो href किंवा सोर्स, अल्ट, तसेच स्टाईल्स म्हणून पण ऍट्रिब्यूट्स आहेत आणि त्याच्याने तुम्ही डिफरंट फॉर्मॅटिंग करू शकता. तर आणि स्टाईल ऍट्रिब्यूट्स कॅन गो विथ मल्टिपल. आता इथे बघितलं तुम्ही की अँकरसाठी href जातं, इमेजसाठी सोर्स जातं, पण स्टाईल्स ऍट्रिब्यूट आहेत त्या खूपशा HTML टॅग्स बरोबर युटिलाइज करता येतात. तर आय थिंक की मे बी वी विल डू दॅट स्टाईल्स नेक्स्ट टाइम. ऍक्च्युली वी नीड टू फिनिश लॉट ऑफ थिंग्स. पण ठीक आहे, आय गेस मुलांना समजतंय का तुम्हाला जे काय दाखवतोय किंवा करतोय आपण ते? ओके, ऐसी खूपशी मुलं म्हणतायत येस म्हणून, तर इट्स गुड. तर ठीक आहे, आय गेस की आजचं सेशन आपण इथेच म्हणजे HTML चं थांबूया.
नील आहे. नील विल कंटिन्यू द ब्लॉक प्रोग्रामिंग. आपण अर्ध्या तासाचे सेशन करतोय कारण एकाच टॉपिकवर मुलांना खूपसा कंटाळा येतो. त्यामुळे मग 2-2 टॉपिक घेतले तर दे विल कीप देअर इंटरेस्ट. तर ठीक आहे नील, यू कॅन अनम्यूट आणि तुझं सेशन सुरू करशील. Okay, I'll start my session. Can you stop presenting? Sure. Okay. Thank you. Let me see. Okay. Give me a second. Okay. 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 I think you picked it up. Right? Okay. Yeah. Okay. So, wait, I didn't have the proper slide selected. Okay. So, last time I taught you guys about what Scratch was, and I'll reiterate what it is. It's block coding, like we did with the hour of code exercises, but unlike the block coding, which doesn't have a very strong relationship to like actual coding languages like Python or Java, Scratch is much more related, or it's much more parallel to those types of languages. So you can build the same thought processes and logic building that you can use in different languages. Does everybody understand that? Okay. Idea is की it's more स्क्रॅच मध्ये खूपशा कॅपेबिलिटीज आहेत की इट इज मोर टवर्ड्स की ऍक्च्युअल कॉम्प्युटर्सच्या प्रोग्रामिंग लँग्वेजेस आहेत लाईक की C++, त्यांच्यासारखं प्रोग्रामिंग लँग्वेज सारखं कॅपेबिलिटीज आहेत स्क्रॅच मध्ये. तर ऍक्च्युली स्क्रॅच तुम्ही स्क्रॅच मध्ये थोडंसं प्रोग्रामिंग केलं असेल तर तुम्हाला खूपसे ऍक्च्युअल लँग्वेज प्रोग्रामिंग लँग्वेज शिकायला खूपसे इझी पडेल. Okay. So then, what's it called? Then we can move on to, last time I taught you guys about if statements, for loops, that kind of stuff. Today, this week, we'll focus on just if statements, and I'll go over it later, but Booleans. So first we'll focus on if statement. So as you can see from this picture that I put up, these are the different formats of if statements. You have your just normal one if statement that has if blank, then do this. It doesn't have a second option in else, like if this isn't true, then what to do. So the second version has an if, then, otherwise, you do this. And this third one, it's a combination of the two. In actual coding languages like Java or C++, you'll have an if, then an else if. Like it'll combine this else and if into one line, and you can keep on adding to that. But in Scratch, you'll have to compound these if statements. Does everyone get that? I'll go over to the concept of compounded if statements in our example. मुलांना कळत आहे? मग कोणाला कळत नसेल तर त्यांनी चॅट मध्ये लिहा. Yeah. सो वी कॅन एक्सप्लेन इट वन मोर टाइम. Can you guys hear me? Just making sure. Okay. Sneha, did you understand, or do you want me to go over it in clearer words? I think she may Okay. not. Go Okay. over it again. Okay, so you have this concept of an if statement. Does everybody understand that, or do you want me to explain that concept itself? Maybe go explain the concept. Maybe some Okay. of the folks might not. Okay, so when you're writing your code, if you want to check if a certain event has happened, let's say that it's an event, then you want to put an if statement to check if that event has happened, if you want something else to happen after that has happened. It's a bit complicated. I think I'll go into the demo for a second. And then if we go into if
Can we you do, zoom a little bit? yeah. Is this good zoom? One more level, and I think we should do it. Okay, and then we'll go to variables. If my variable is greater than 1, uh then we can say my variable. So in this thing, we want to make sure that after our variable is greater than a certain amount, then we say the variable. So if our variable was 2, then it would say the variable. But Maybe Neil, can you do that instead of saying say variable, say value is 1, and else okay, then say value is not 1, or whatever you are saying is value is less than 1. That way it is easy for. or set my variable to 0. No, don't do. I think just say that way it is easy for whoever. I think for the younger kids, some of them are already aware. They are okay with it. Okay, what exactly? Just say You the mean to variable. say instead of hello, say say variable is greater than 1. Say variable is text instead of hello, Okay, variable is greater than 1, right? And then in okay. else part, or if there is no else part here, Yeah. right? Okay, Okay, so so that's good. Yeah. this is just the preliminary if statement. So then if it is greater than 1, then it'll return that, okay, yeah, it's greater than 1. Instead of saying variable is greater than 1, you can do anything you want, but that's generally how if statement works. When this statement is labeled as true, then it'll go to this command. Otherwise, if you have an if else, say if you have your if else, then if this command isn't completed, then it'll go to the else. And then for the third example, if you were to have an else if, then it would go to the like the second command and check for that, and so on and so forth. Do you guys understand it now? Uh, can we run this if else itself? Is there any way you can run and take out the if? Yeah, if inside, but then can you say the second say there variable is less than? So that way, I think I know few of the uh, kids already know know Scratch programming and stuff. For them, it's easy, but for some it's not really comprehensible. So you can now explain if you run this what happens. So Yeah, so then if we run this, we can see that I set the my variable to 1. So then when we go to the if statement, is my variable greater than 1? No. So then it's not going to go and complete this line. Then it's going to go over to here saying variable is less than or equal to. So then it'll go and say this. That's what it should do. So we can go and test it, and it says that. So does everybody understand that now? now instead of setting variable equal to 1, if you set it to 10, can you set it to 10 and run it again so they can see the difference? So now when we run it, since it's greater than 1, it'll go and say that the variable is greater than 1. Or if we go and set it, I'll see if we can set it to like a random number. No, that's okay. I think that's fine. You're just saying it to 0 and 1 should be good enough. पण मुलांना समजलं का की व्हेरिएबलची व्हॅल्यू 1 और 0 किंवा काय असेल त्याप्रमाणे it will execute statement in if, or it will execute statement in else part. So only one of them will be executed depending on the if statement's output.
इफ स्टेटमेंट मधला आउटपुट काय आहे की व्हेरिएबल इज ग्रेटर दॅन 1, हे स्टेटमेंट चेक करतो कंडिशन, त्याचं आउटपुट त्या कंडिशनचं काहीतरी ट्रू ऑर फॉल्स असणार, राईट? ऍटलीस्ट इज दॅट व्हेरिएबल इज ग्रेटर दॅन 1 or the variable will be not greater than 1, right? So that depending on that, one of the statement will be executed. I know ki few of the kids says yes, but मला असेल की बाकीची खूपशी मुलं पण आहेत, त्यांना समजतंय का? ज्यांना समजलं नाही तर त्याने जस्ट नो लिहा, तर परत एक्सप्लेन करता येईल. आणि नसेल समजलं तर इट्स फाईन, की नो म्हणायला काही हरकत नाही, कारण हे समथिंग न्यू आहे, राईट? की इट्स नॉट मॅथ ऑर युअर इंग्लिश की जे दररोज शिकवलं जातं अशातलं. खूपशी मुलं येस म्हणतात, दॅट्स गुड देन. Okay. Okay, and so then I already went over the difference between if else and then if else if. So with your if statement, with your generic if statement, you just have one check, and if that doesn't go through, then it doesn't do anything else. If you have your if else, then you check once. If it doesn't fit that specific parameter that you set, then it goes to a default response. And then with your if else if, that way you can set up multiple specific parameters. You can do like if the left arrow is pressed, else if the right arrow is pressed, else if the down arrow is pressed, so on and so forth. In today's example, I'll go over that as well. Then we can move on to Booleans. So what exactly is a Boolean? So a Boolean is a data type. It's a variable that has two values, true and false. It's not like a number system or like our decimal number system, which is 0, 1, 2, 3, 4, 5. Boolean system is like binary, 1, 0 or 1. In this case, we can say that 0 is true and 1 is false. But the main thing is that it only has two values. And then our Boolean statements are these kinds of things. In Scratch, they're labeled by these sharp edges that they have. And the thing is that they only give either a true or a false statement. So in this example, can you zoom a little bit? Yeah. Okay, wait a minute. Okay, wait just a second. I think this is the most I can zoom it in. मुलांना दिसतंय का? I think it's still not much readable. Okay, then I can go and do it in the actual Scratch. Yeah, better that way. Okay. So I'll just take all of these things out. Something like this, my variable greater than 1, or like you see how the blocks have these sharp edges? In Scratch, that's what denotes the whole Boolean statement, or if this color is touching this color. With this statement, if my variable is greater than 1, or like my variable greater than 1, so you can check, is it greater than 1? Yes or no. It's a yes or no question. There's no gray area about it, or third answer. Same with this second one. It's a yes or no statement. That's how Booleans work. Is the statement true or is the statement false? Do we answer the question yes or no? And that's how if statements work, because if statement checks a parameter, and if the parameter is true, if we go over here and then we go if parameter, if this my variable is greater than 1 is true, then it goes to do this. If it's false, then it goes to do this else. Or if you just have a normal if statement, if it's false, it doesn't do anything. Does everybody understand that?
Okay. I Yes. think, yeah, Yeah. Boolean is very closely tied to that binary system. You can think of it like that. It's very base level of checking things. So when you get to the Booleans, it's a true or false statement, and it's what these if statements run off of. That's why if you want to build a complex if statement, you're going to need if, then, else if, then, else if, then. You're going to have a lot of Booleans to check each and every case. And then our demo in Scratch, I guess I'll get onto that. Today I'll just be building it right in front. So we can start off with this forever. When this is done, then if then. So I'm going to be building so it'll check if the my variable is greater than 1. Otherwise, Can you tell the objective of your demo? so I'll just be setting the my variable to a random number, and then it'll add it'll add 1 to the number till it reaches a certain point, and then it'll say the number. Just a simple sort of program. So the main thing would be we need to check if my variable is greater than a certain number. Otherwise, we add 1 to my variable. So then we can go and do operators. My variable greater than, we can set it to 50. And then set my variable to, we'll set it to 1. Otherwise, we'll and then once we get over 50, we can make it end the program. So stop all. This is like our terminating point where we end the program. Otherwise, we'll, change my variable by 1. I think that should be good, right? So मुलांना idea is की एक variable घेतलाय and then त्या variable ची value check करतोय. आणि if the value is more than 50, तर आपण print करतोय say that number, right? You can see that is in a blue. नसेल तर you keep adding the variable. Okay, he is displaying that variable number, and then he is gonna say that change the variable by 1. So that means it's gonna add value 1 to that existing variable value. Okay. Yeah. So with this, we can't exactly go and implement each step at a time, but I just tested it out real quick, and we'll be able to see the program transition to saying my variable is under 50 to variable is over 50. So since we set my variable to 1, we won't be able to hit this first Boolean statement, right? Does everybody understand that? The first Boolean on the first pass through, our Boolean statement will return false. Does everybody understand that, the whole Boolean concept? Vilas, if your school lecture is gonna start soon, is he allowed to leave? Yes, yeah, I think if it is a school lecture, then Yeah. maybe you go ahead with your school lecture. Yes. So everybody can see that, like that the first time that we go through, it'll go false, and then we'll say my variable is under 50. Then we'll increase it by 1. So then, how many times do you think we're gonna be saying my variable is under 50?
Do you think it'll be 49, 50, 51? $49, you think? Okay, does anybody else have any other guesses? Okay. Okay, somebody's I'm saying seeing 56. Priyanka, 56 wouldn't be right amount since it's only going up to 50. That's why I gave 49, 50, 51, those three options. I'm seeing a mix of 49 and 50. I do believe that it would be 50 times since we start at 1. So if you think about it, we have to get over 50. So by the time this does true, we'll have to be 51. My variable will have to be 51. So then when we say so during 1 we say variable is under 50, then we increase it by 1. So we'll have to go through this process 50 more times. So then it'll be 50 times we'll have to go through this second part of the if statement before we get to this. Because if this were equals 50, it would be 49, I believe. Okay, we run it and show it. Yeah, so then we can see my variable is under 50, and then it switches to over 50 once the system is able to add it that many times. Oh, okay, it's not going to show you the printed values for each one. I mean, I could say my variable, but it would be switching so fast, I think. Okay, then that's But I fine. can just go and say it like that. But you can see, okay, so it'll be in 2 seconds and it'll go through. But just to show you guys, pay attention to what the cat is saying. So you can see it going through it 50 times. So a lot of you said 49, I think because you guys didn't understand that it needs to be greater than 50. And it'll take 49 times to reach 50, but it'll need the 50th time to be greater than 50. So when you're making your programs, you need to think about that. Like you need to run through, oh, how many times is this loop going to run before it completes? Does everybody understand that? Okay. Okay, I mean, I guess this might be a bit more difficult to grasp just out of the blue today, but you guys can always visit the site. At the end of the lecture, I'll be putting the link to the Scratch like web page just so you guys can practice. Make sure you guys practice so that you guys get these concepts. And with that, I think we'll be moving on to the homework. You want to take over? No, go ahead. You can continue. But I think for kids, I think this is the site for the Scratch. So Yeah. whoever has access, कुणाला ज्यांना इंटरनेटचा ऍक्सेस असेल त्यांनी ही साईट लिहून घ्या किंवा मे बी पोस्ट कर नील चॅट बॉक्स मध्ये. Yeah, I will after the lecture. ओके, पण त्यामुळे त्या पद्धतीने तुमच्याकडे ऍक्सेस राहील. आणि गो कंटिन्यू देन फॉर द नेक्स्ट स्लाइड. Okay, so then next one is, this will be our homework for next week. So write this down somewhere or just write the answers down somewhere right now. पण नेक्स्ट सेशन मध्ये आय विल आस्क दिस सेम क्वेश्चन so you guys can answer. Daddy, I think there's some background noise in your microphone. Okay, Some is it okay now? There's some scratching sound. Make sure that it isn't. Okay, yeah. Yeah, it's good So now. next Mulano, next time we will go over this homework for HTML. It's not a big homework, just 2 मिनिटाचा homework आहे. तर ठीक आहे. Okay, and then maybe next page, Neil. Yeah. So in order to I'll just say the questions. In order to use a paragraph style in HTML, you need both a start tag and a blank tag.
the two types of tags in these pair tags. And what does this pair tag stand for in HTML? That's the second question. Then we'll homework scratch. What are the two values of a Boolean? We just went over this. And then an if statement only goes through the Boolean statement, only goes through if the Boolean statement returns as blank. This will require you to know what the two values of the Boolean are. If you guys don't know it off the top of your head, you guys can always go and search it up, but make sure that you guys understand the concept rather than just searching it up to get the answer. And with that, I think our presentation is done. Okay. I think we ran over 1 minute, but मुलांना सगळं झालेलं आहे. Actually, you guys can log off. And I'll put the URL in the मी recording बंद करतोय सध्या. ठीक आहे. Have a good day, guys.